काव्य शिको. जय गुरुदेव. आज गुरुपौर्णिमा, जगद्गुरू व्यासांचा जन्मदिवस. हीच गुरुपौर्णिमा म्हणून साजरी होते. या चॅनलवर याआधी गुरु व्यासांचा वारसा ही कविता सादर केलेली आहे. त्यात व्यासांची महती आणि माहिती सांगितलेली आहे. व्यासांना जगद्गुरू का म्हणतात, ते किती थोर होते, ते किती संशोधक होते, शास्त्रज्ञ कसे होते, ते त्यात निवेदनात सांगितलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या गुरुपौर्णिमेला म्हणजे मला वाटतं गतवर्षी एक गुरुविना व्यर्थ अशी कविता आहे. त्या दोन्ही कवितेचे लिंक ह्या कविते शेवटी मिळतील, त्या जरूर ऐका. आणि तिसरी एक कविता आहे, गुरुपौर्णिमे दिवशीची नाही आहे, पण ब्रह्मर्षी म्हणून कविता आहे, ती सुद्धा नक्की ऐका. आता गुरुपौर्णिमेविषयी जास्त माहिती न देता, म्हणजे त्या दोन कवितांमध्ये दिलेलीच आहे, आपण एक गुरुवरील कविता ऐकूया. आज गुरुपौर्णिमे दिनी व्यास पौर्णिमाच गुरुपौर्णिमा, व्यास पौर्णिमाच गुरुपौर्णिमा. गुरुमाता गुरुपिता गुरुमाता त्राता, गुरुमाता गुरुपिता गुरुमाता त्राता, गुरु बुद्धिदाता गुरु कर्ता करविता. गुरुमाता गुरुपिता गुरुमाता त्राता, गुरु बुद्धिदाता गुरु कर्ता करविता. लोखंडाचे सोने करी गुरु ऐसा परिस, लोखंडाचे सोने करी गुरु ऐसा परिस. तिमिराकडून तेजाकडे तोच नेई अनुयायींस. अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेतो, तिमिराकडून म्हणजे अंधाराकडून तेजाकडे नेतो. लोखंडाचे सोने करी गुरु ऐसा परिस, तिमिराकडून तेजाकडे तोच नेई अनुयायींस. दूर करुणे अज्ञान देतसे सर्व ज्ञानामृत, गुरु दूर करुणे अज्ञान देत सर्व ज्ञानामृत. बोध करुणे अमूल्य सुप्त मना करी जागृत, सुप्त मना करी जागृत. गुरु ज्ञान दया संयमाची खाण, गुरु ज्ञान दया संयमाची खाण. देई सत्य असत्याची जाण. गुरु जर आपले सद्गुरू असतील तर खरं काय खोटे काय याची जाण होते, सत्य काय असत्य काय ह्याची जाणीव येते माणसाला. तो निरखून बघू शकतो प्रत्येक गोष्ट. गुरु ज्ञान दया संयमाची खाण. देई सत्य असत्याची जाण. नम्र क्षमाशील असोन विद्वान, नम्र क्षमाशील असोनी विद्वान. गुरु सर्वांगीण उन्नत्याची खूण, गुरु सर्वांगीण उन्नत्याची खूण. प्रसंगी लाभते गुरु जरी कैक, प्रत्येक प्रसंगात आपला गुरु लाभतोच. प्रसंगी लाभती गुरु जरी कैक, तसे भवती दिसती गुरु अनेक. प्रसंगी लाभती गुरु जरी कैक, तसे भवती दिसती गुरु अनेक. तरी जगद्गुरू असती केवळ, तरी जगद्गुरू असती केवळ. दिव्यज्ञानी महर्षी व्यास एक, तरी जगद्गुरू असती केवळ. दिव्यज्ञानी महर्षी व्यास एक. आषाढ पौर्णिमा हा शुभ दिन, आजचा आषाढ पौर्णिमा हा शुभ दिन मानती जगद्गुरूंचा जन्मदिन. व्यास पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा. व्यासांसह करती गुरुचे पूजन. व्यास तर जगद्गुरूच आहेत, पण व्यासांबरोबर आपल्या गुरुचे पूजन करतात, म्हणून व्यास पौर्णिमा हीच गुरुपौर्णिमा. व्यासांसह करती गुरुचे पौर्णिमा. जय गुरुदेव. ही कविता तुम्हाला कशी वाटली? आवडली तर लाईक करा. कवितेबद्दल आपली जी काय प्रतिक्रिया असेल नक्की कमेंट करा. आपल्या मित्रमंडळींना, गुरुबंधूंना ही कविता नक्की शेअर करा. आता परत भेटू एक नवीन कविता घेऊन. कोणी चॅनलला नवीन असेल किंवा जुन्याचा कोणाचं राहिलं असेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.